हे पहिलं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की मला ही संधी आपण दिलीत. पण तुम्ही मला प्रकट मुलाखतीला बोलवलं की माझा राजकीय पत्ता कट करायला बोलवलं मला कळत नाही. सुरुवातीलाच आपली भावना कदाचित ती माझ्याप्रती असेल, पण मला माझे लिमिटेशन्स माहिती आहेत. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि मी अनेक वेळा असं सांगितलं की माझी 25 वर्षाची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर ती शरद पवार साहेबांपासून सुरू झाली. माझी दादा असतील, त्यांनी दिलेली संधी असेल, पण ह्या 3.5 वर्षामध्ये जो मला एक्सेस महाराष्ट्रामध्ये फिरण्याचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, त्याच्यामुळे प्रामाणिकपणानं सांगतो की एकनाथ शिंदे साहेबच मोठे व्हावेत ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. त्याच्यामुळे मला सांगितलं की माझं लिमिट मला माहिती आहे, मी कुठपर्यंत जायचं, आणि मी एवढा काही महत्त्वाकांक्षी नाही. माझी राजकीय पार्श्वभूमी जर बघितली तर माझ्या घरात कोण ग्रामपंचायतीचं सदस्य देखील नाही. असं असताना जर एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं भरभरून दिलं आहे तर याच्या पुढे अपेक्षा ठेवण्यात काही अर्थ नाही. आज जाहीरपणानं सांगतो की जे कुठचं मोठं पद असेल ते माननीय एकनाथ शिंदेनाच मिळावं ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.